Hi friends, welcome back to त्यामुळे ह्यांचं वेलकम मी मम्मीच्या घरी केलं होतं आणि ते यांना खूप आवडलं. ते खूप खुश झाले होते, सरप्राईज झाले होते. मी अशी रांगोळी पण काढली होती आणि इथे त्यांच्यासाठी स्पेशल मेन्यू तयार होतोय. सो असं आम्ही तयार पण झालो होतो कारण तेव्हा अधिक मास होता आणि मम्मी आमचं औक्षण करून आम्ही छोटंसं अधिक मास सेलिब्रेशनसुद्धा केलं होतं. आणि त्यात जावई बापू नवीन असल्यामुळे थोडे नर्वस आणि लाजत पण होते. आणि मम्मीने त्यांच्यासाठी खास अनारसे बनवले होते. सो ते आम्ही टेस्ट करतोय. आणि असं आमचं अधिक मासाचं छोटंसं सेलिब्रेशन खूप छान झालं. इथे मम्मी लंच सर्व करते. आमच्या आवडीचा असा मेन्यू होता. ॲक्च्युली त्या दरम्यान बरेच दिवस पाऊस पडला नव्हता आणि हे आले त्या दिवशी अचानक दुपारी खूप छान पाऊस पडला आणि मस्त वातावरण झालं होतं. त्यानंतर आम्ही थोडे फोटोज काढले. हे फोटोज मम्मीने काढलेत. आम्ही लग्नानंतर ऑलमोस्ट 3 महिन्यांनी भेटलो होतो. सो खूप हॅपी फिलिंग्स होत्या. त्यानंतर इव्हनिंगला आम्ही आमच्या घरी म्हणजेच माझ्या सासरे निघालो. तेव्हा आम्ही दोघंच राहणार होतो कारण माझे सासू सासरे काही दिवसांसाठी मुंबईमध्ये होते. आणि घरी गेल्यानंतर यांनी मला सगळे गिफ्ट्स दाखवले जे त्यांनी मला पोलंडवरून आणले होते आणि ते खूप क्यूट होते. आणि ॲज युजल फॉरेनचे चॉकलेट्स. आणि ह्या आमच्या रूममधल्या काही स्पेशल थिंग्स.
आणि मी सुद्धा त्यांना काही गिफ्ट्स दिले होते. त्यानंतर लेट इव्हनिंगला आम्ही गेलो होतो कॅफेला. ॲक्च्युली त्यांना फास्ट फूड किंवा कॅफे फूड आवडत नाही, पण माझी ती खूप विश होती, सो आम्ही गेलो होतो. पण खूप छान टाईम स्पेंड केला तिथे आणि खूप छान मेमरीज होत्या त्या. कॅफे पण खूप छान डेकोरेट केला होता आणि बरंचसं हँडमेड होतं. तिथे खूप फ्रेश वाटत होतं, सो ऑर्डरची वाट बघत आम्ही काही फोटोज क्लिक केले. आणि फायनली आमचा यम्मी असा पिझ्झा आला. आणि आमची सेकंड ऑर्डर आली बर्गर आणि त्याच्यावर आम्ही मस्त असं ताव मारला. आणि फायनली आली कोल्ड कॉफी. आणि अशा टेस्टी फूडसोबत वेल डेकोरेटेड कॅफेमध्ये आम्ही खूप छान टाईम स्पेंड केला आणि वापस घरी गेलो. असा आमचा दिवस एकत्र पहिलाच दिवस खूप छान गेला. त्यानंतर नेक्स्ट डेपासून आम्ही काही डेज घरी स्पेंड करायचं ठरवलं, कारण हे वेगळ्या कंट्रीमधून वेगळ्या ॲटमॉस्फिअरमधून आले होते, सो इथल्या ॲटमॉस्फिअरला थोडं स्टेबल व्हावं म्हणून. तर ॲक्च्युली त्यांच्या कंट्रीमध्ये कम्प्लीट वेगळं फूड आणि सिस्टीम, तिकडे आपल्याकडचे पदार्थ खायला मिळत नाहीत, सो आम्ही दोघं पण रोज वेगवेगळे डिशेस ट्राय करायचो. आणि हे सुद्धा मला तेवढीच मदत करायची, कारण त्यांना पण खूप आवडतं कुकिंग करायला आणि एक्साइटमेंट तर खूप असते. तर तेव्हा कुकिंगच्या निमित्ताने एकत्र टाईम स्पेंड करत आम्ही खूप छान छान रेसिपीज कुक केल्या होत्या आणि सगळ्याच खूप सक्सेसफुल आणि टेस्टी झाल्या. अशी कुठलीच रेसिपी फेल नव्हती जात आमची, त्यामुळे आम्ही खूप हॅपीली नवीन नवीन काहीतरी ट्राय करायचो. त्यानिमित्ताने मला सुद्धा माझेच कुकिंग स्किल्स नव्याने कळत होते. आणि त्यात तेव्हा जस्ट श्रावण सुरू झाला होता, त्यामुळे नॉनव्हेज तर बनवता येत नव्हतं, त्यामुळे व्हेजमधल्या सगळ्या रेसिपीज आणि इंडियन रेसिपीज आम्ही ट्राय करत होतो. आम्ही घरीच पनीर बनवून त्याची रेसिपीसुद्धा केली होती आणि ती खूप छान झाली होती. सगळ्या प्रकारचे ब्रेकफास्ट, लंच, डिनर आम्ही रोज बनवायचो. तसंच ह्यांना सिंगिंगसुद्धा खूप आवडतं. ॲक्च्युली मला दोघांना पण आवडतं आणि आमच्या डॅमच्या ब्लॉगमध्ये मी यांचं सिंगिंगचे व्हिडिओसुद्धा शेअर केले होते. सो आम्ही एकत्र कुकिंग करत, सिंगिंग करत आणि वेगवेगळे फोटोज एकमेकांचे क्लिक करत खूप छान टाईम घरीसुद्धा स्पेंड केला. सो हा होता आमच्या एकत्र मेमरीजचा फर्स्ट पार्ट आणि असेच आम्ही खूप मोमेंट्स एन्जॉय केलेत एकत्र आणि त्याचे वेगवेगळे पार्ट्स मी पुढे शेअर करेन. सो स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. टिल देन टेक केअर. बाय.